राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने आज शनिवारी पहाटेच्या सुमारास नांदणी दक्षिण सोलापूर या ठिकाणी सिने स्टाईलने एका बोलेरो वाहनातून 800 लिटर हातभट्टी दारू जप्त करून 6,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभाग सोलापूरचे अधीक्षक नितीन धार्मिक यांनी दिली आहे. या कारवाईत बोलेरो जीप क्रमांक MH13AQ0197 हे वाहन जप्त करून वाहनातील मोठ्या रबरी ट्यूबमध्ये 100 लिटर प्रमाणे 800 लिटर हातभट्टी दारू जप्त करण्यात आली आहे. जप्त हातभट्टीची वाहतूक करणारे इसम नामे अमोल भोजू पवार श्रीनाथ सुरेश राठोड राहणार दोघेही मुळेगाव तांडा तालुका दक्षिण सोलापूर यांना अटक करून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत 800 लिटर हातभट्टी दारू व वाहन असा एकूण 6,40,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. आज दिनांक 18 मार्च रोजी पहाटे 2 वाजेच्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क ब विभागाचे दुय्यम निरीक्षक अंकुश अवताडे यांनी त्यांच्या पथकासह दक्षिण सोलापूर तालुक्यातील नांदणी या ठिकाणी एका बोलेरो जीपमधून हातभट्टी दारू जप्त केलेली आहे. सदर पथकाने नांदणी सोलापूर येथील एका भरधाव बोलेरो जीपचा पाठलाग करून त्याला अडवून त्याची तपासणी केली असता त्यामध्ये 8 रबरी ट्यूबमध्ये प्रत्येकी 100 लिटरप्रमाणे 800 लिटर दारू जप्त केलेली आहे. या कारवाईत अमोल पवार व श्रीनाथ राठोड राहणार मुळेगाव तांडा या 2 आरोपींना अटक केली असून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई दुय्यम निरीक्षक अंकुश अवताडे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गजानन होळकर, जवान अनिल पांढरे व प्रशांत इंगोले यांनी पार पाडलेली आहे. या कारवाईत एकूण 6,40,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज सोलापूर चॅनलला लाईक करा, सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून त्वरित अपडेट जाणून घ्या.